महाबळेश्वर पासून 13 किलोमीटरवर प्रतापगड किल्ला आहे. पार आणि किनारेश्वर या दोन गावांमधल्या डोकरा नावाच्या एका टेंबावर या किल्ल्याची बांधणी झाली आहे. हाय गाईज, वेलकम टू माय व्लॉग. तर खूप दिवसापासून इच्छा होती प्रतापगडला यायची. तर आज फायनली प्रतापगडला आलेलो आहे आणि तुम्हाला आज मी प्रतापगड दाखवणार आहे माझ्या कॅमेराने. तर मग चला तर मग बघूया प्रतापगड. वाहनतळावरून शिवप्रताप बुरुजाखालून सरळ जाणाऱ्या वाटेने आपण थोड्याच वेळ तटबंदीत लपवलेल्या महादरवाज्यात येऊन पोहोचतो. शिवकालीन रीतीप्रमाणे आजही हा दरवाजा देवीची आरती झाल्यावर सूर्यास्तानंतर बंद केला जातो आणि सूर्योदयापूर्वी उघडला जातो. महादरवाज्यातील बाजूला द्वाररक्षकांची ठिकाणे म्हणजेच दिवडी दिसतात. या दिवडीत एक तोफ ठेवलेली दिसते. महादरवाज्यातून आत गेले की उजव्या हाताला चिलखती बांधणीचा बुरुज दिसतो. ही तोफ पूर्वी या बुरुजावर म्हणजे शिवप्रताप बुरुजावर ठेवलेली होती. 10 नोव्हेंबर 1659 रोजी किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यात दुपारी 2च्या सुमारास शामियान्यात भेट झाली. भेटीच्या वेळेस खानाने गळाभेट करून राजे यांना फसवून ठार मारण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांनी हुशारीने खानाच्या पोटावर वाघनखाचा वार करून अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. त्या क्षणी अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंड हा शिवाजी महाराजांवर वार करणार. त्या क्षणी जीवा महाराज या शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकाने दांडपट्ट्याने त्यांच्या हातावर वार केला आणि सय्यद बंडाला ठार केले. राजे यांनी लगेच गडावर जाऊन तोफेचे 5 मारे केले आणि जावळीत लपून बसलेले मावळे खानाच्या सैन्यावर तुटून पडले. त्याच वेळेस संभाजी कावजी कोंडाळकर यांनी पालखीतून पळणाऱ्या जखमी अफजल खानाचे शिर कापले आणि राजगडावर आऊसाहेबांसमोर सादर केले आणि आऊसाहेबांच्या आदेशावरून राजगडावर दफन केले. अफजल खानाचे बाकीचे धड प्रतापगडाच्या पायथ्याला दफन केले. शिवप्रताप बुरुजाच्या आग्नेयेस दर्गा शरीफ म्हणजे अफजल खानाची कबर आहे. किल्ल्याच्या महादरवाज्यातून आत शिरले असता डाव्या बाजूस किल्ल्यावर जायची वाट आहे. किल्ल्यावर जायच्या 2 वाटा, एक राजमार्ग जो राजा आणि त्याच्या परिवारासाठी आणि राजमार्गाच्या उजवीकडची वाट आम जनतेसाठी. राजमार्गाच्या वरती नजर टाकल्यास नगारखान्याची जागा दिसते. सन 1661 मध्ये खालच्या मुख्य किल्ल्याच्या पूर्वेकडील बाजूला शिवाजी महाराजांनी मोरोत्रिंबक पिंगळे यांच्या हस्ते तुळजाभवानीचे मंदिर बांधले.
या मंदिरासमोरून बालेकिल्ल्याकडे चालू लागल्यास पुढे बालेकिल्ल्याचा प्रवेशद्वार ओलांडल्यानंतर आपण केदारेश्वर महादेवाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचतो. केदारेश्वर मंदिराच्या मागील बाजूस पूर्वी जेथे महाराजांचा वाडा होता त्या ठिकाणी 1957 मध्ये 17 फुटाचा ब्रॉन्झचा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बांधण्यात आला. भारत स्वातंत्र्य झाल्यावर बांधलेली महाराजांची ही पहिली मूर्ती. बालेकिल्ल्यावरून आजूबाजूला पाहिले असता मोठमोठे पर्वत आणि जावळी खोऱ्याचे विहंगम दृश्य दिसते. इतर गडापेक्षा या गडाला विशेष चांगली तटबंदी आहे. गडावर जायच्या मार्गावर उजवीकडे खाली एक तळे दिसते. या तळ्याला 3000 फूट खाली झरे आहेत. तर आता किल्ला बघून झालाय माझा आणि मी सकाळी 11च्या दरम्यान आलेलो होतो आणि आता 1:30 वाजला. तर एवढा वेळ लागला तरी पण अजूनही हे इकडचं यशवंत बुरुज बघायचं राहिलेलं आहे. तरी पण तर ते नेक्स्ट टाईम कधीतरी वेळ मिळाला ते प्रतापगडला येणे झालं तर ते नक्की बघीन आणि रेकॉर्ड करून नक्कीच तुम्हाला दाखवेन मी. चांगला अनुभव होता. इथून माझ्या मागे चिलकती बुरुज आहे. चिलकती बुरुज म्हणा किंवा शिवप्रताप बुरुज म्हणा, आपल्या 4थीच्या इतिहासाच्या पुस्तकात बुरुजाचा फोटो आहे. तर इथून बाकीचा परिसरही दिसतो. तिकडे ते 2 किल्ले जे आहेत ते मधुमकरनगड आणि आता मी रेग्युलरी बेसिसवर ती ब्लॉगिंग वगैरे करत नाही. असं अधूनमधून आज इथे येणं झालं म्हणून मी ब्लॉग केला आहे. थोडंसं जास्त कॅमेरासमोर ए रोलमध्ये बोललो नाही आहे, बी रोलच काढलेत जास्त. तर त्यासाठी सॉरी. बाकी पुढे असंच किल्ल्यांचे वगैरे व्हिडिओ अपलोड करत जाईन. जसं यादरीत येणं होत जाईल तसेच व्हिडिओ पोस्ट करत जाईन मी. तर चला तर मग बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.